हाय मित्रांनो, कसं आहे तुम्ही? मजेत आहे ना मित्रांनो? आजचा ब्लॉग हा आपला केमिकल फर्टिलायझरवर आहे आणि आपण या ब्लॉगमध्ये बघणार आहे की शेती करत असताना आपल्या ज्या नॉर्मल चुका होतात की आपण कुठल्याही केमिकलमध्ये कुठलं केमिकल मिक्स करून ते ड्रिपद्वारे किंवा स्प्रेद्वारे आपण पिकाला देत असतो. तरकारीमध्ये ज्या छोट्या छोट्या चुका होत आहेत आपल्या, या आपण करू नये आणि त्या कशा होतात आणि त्याचा उपाय काय याविषयी आजचा व्हिडिओ आहे. आणि याविषयी मार्गदर्शन करणार आहेत आपल्याला मुळीक साहेब, आणि तर त्यांचे विचार आपण ऐकूया. चला या व्हिडिओत. ऐका, आता जे ट्रॅप जे आहेत, जे काही ट्रॅप आहेत, तुमचं कामगंध सापळ्या असू द्या किंवा कलर ट्रॅप असू द्या, ह्या गोष्टी त्या प्लॉटमध्ये ती कीड किती प्रमाणात आहे हे चेकिंग करायचं साधन आहे. काय बोललो मी? साधन आहे. तुम्ही त्याला डायरेक्ट कन्सेप्ट वाढवून घेतलाय की मला हे मारलंय कमी होतं. कामगंध सापळा जर तुमच्या प्लॉटमध्ये फळमाशीचा अटॅक नसेल तर 1.5 किलोमीटरवरनं माशी तुमच्या प्लॉटमध्ये येते. किती किलोमीटरवरून? 1.5 किलोमीटर. आणि तेही लावताना पहिल्यांदा प्लॉटच्या बाहेरच्या बाजूला लावून चेक करायची. तुम्ही काय करता? सर्रास लावून टाकताय. मध्ये मी नेऊन लावता, कडेने लावताय. जास्त वाढायचं कारण तीच आहे. हा, तुम्ही त्या किडीला म्हणजे त्याच्यात गंध सापळा म्हणजे काय, त्याच्यात मादी जे सुगंध आहे थोडक्यात, तिथं नर अट्रॅक्ट होतो. पण मला सांगा, जर तुमच्याकडे नसलच नर तरी तो नर येणार. म्हणजे ह्या गोष्टी साध्या समजून घ्या. आणि चिकट सापळे पिकाच्या हाईट नुसार त्याची हाईट वरती वरती घ्यायची. निळ्या शेजारी पिवळा नको, पिवळ्या शेजारी निळा नको. त्याला कमीत कमी 20 फुटाचं अंतर पाहिजे दोन्हीमध्ये. का? निळ्यावर फक्त फुलकीड अट्रॅक्ट होते, पिवळ्यावर फुलकीड लांब पाळणार पिवळ्यापासून. त्यामुळे तुम्ही शेजारी लावलं माणसाला रिझल्ट घेऊ नाही दिसणार. आणि त्या पिकाच्या हाईटलाच लावायचे, कारण त्या पिकाच्या लेवलला ते खाता खाता त्याला जाऊन चिकटतात. ह्या गोष्टी आहेत साध्या साध्या. बर, मायक्रोरायझा कोणी कोणी वापरला? मायक्रोरायझा कोणी कोणी वापरला? मायक्रोरायझा म्हणजे काय, तुम्हाला काय समजला मायक्रोरायझा? तुम्ही रानात मायक्रोरायझा बघताय बर का? जुनी लोक बघतात, नवी लोक बघताय, फक्त ते ओळखू येत नाही. मायक्रोरायझा म्हणजे अशी सहजीवी बुरशी जिचं मुंडकं मुळीत, काय बोललो मी, मान मुळीत आणि हातपाय बाहेर आहे, ते 2.5 ते 3 फूट खोल दिसते. त्याचा फायदा असा होतो, झाड त्याला जगवतं. त्याच्या बदल्यात प्रतिकूल परिस्थितीत त्याला लागणारं अन्न, त्याला लागणारे पाणी 2.5 ते 3 फूट खोलतनं त्याला झाडाला काढून दिलं जातं मायक्रोरायझा. पण मायक्रोरायझा देताना एक गोष्टी लक्षात घ्या. 1 लिटर कच्चं निरसं दूध ही शेतकऱ्याची प्रॅक्टिस आहे, कंपनीची नाही. पण एक लक्षात घ्यायचा फायदा करतो. 1 लिटर कच्चं दूध कशाचंही चालत, तिथं काय देशीचंच पाहिजे असं नाही. आणि 2 किलो गुळ 200 लिटर बॅरलमध्ये भिजत घालायचा, त्याच्यात मायक्रोरायझा टाका. प्रत्येकाच्या कंपनीनुसार त्याचे वेगवेगळे डोसेस आहेत. ॲग्रिसर्चचा आला तर तो 100 ग्रॅम प्रति एकर आहे. बाकीच्यांचा त्या स्कोर काउंटनुसार वेगवेगळा बदलतो. 200 ग्रॅम 250 ग्रॅम प्रत्येकाचा वेगवेगळा येईल. ते दिल्यानंतर कमीत कमी 8 ते 10 दिवस कुठलंही बुरशीनाशक जमिनीतनं द्यायचं नाही. नाहीतर तुम्ही आज मायक्रोरायझा द्या, उद्या बुरशीनाशक द्या, ती बुरशी आहे ही बुरशी, बुरशीनाशक मारून टाकणार. आणि हे तुम्ही पाहता रानात मायक्रोरायझा तुम्ही पाहता. जुनी लोक ज्वारी किंवा मकाचे जे कट केल्यानंतर बुडका राहतो तो तुम्ही उपटून बघता, त्याच्यात पांढरं जाळीदार बुरशी वाढलेली असते. बघितली की मायक्रोरायझा. पहिलं विकत आणावं नव्हतं लागत, आता आणावं लागतं. म्हणून काय म्हणलं, आपणच हाताने आपणच जीवन मारायचे, परत जीवन वाढवायला खर्च करायचा. आणि आता जमिनीचा सेंद्रिय कर्ब जो आहे आपला तो 0.5 0.6 आहे. गुळानंतर लिक्विड किती दिवसांनी चालतं? कुठलं लिक्विड? तुम्ही वॉटर सोल्युबल दुसऱ्या दिवशी दिलं तरी काही प्रॉब्लेम नाही. फक्त बुरशीनाशक द्यायचं नाही. बुरशीनाशक नको. त्याच्यात तुम्ही ट्रायकोडर्मा घालून द्या, सुडोमोनास घालून द्या, बॅक्टेरिया घाला, काही प्रॉब्लेम नाही.
फक्त बुरशीला बुरशीनाशक नको, शेजारी बुरशी नको. 2 साध्या एकसारखी जर औषधं एकत्र आली तर ती एकमेकाला दाबणार. म्हणजे बुरशीनाशक एकत्र नको, कीटक बुरशीनाशक चालतील किंवा बुरशीनाशक बॅक्टेरिया जीवाणूनाशक एकत्र चालतात. जर आपला सेंद्रिय कर्ब एक झाला तर उत्पादन 1.5 पट वाढेल आणि उत्पादन खर्च निम्याने कमी होऊन जाईल. अजून हे खूप म्हणजे खूप कमी सांगितलं. असू दे, आता ज्याला जेवढ्या अडचणी येतील तसं ते विचारत जातील. सांगितलेल्या 1% सांगितल्यातला 1% जरी तुम्ही घेतला तरी बास झालं. किती सांगितलेला 1% जरी तुम्ही डोक्यात घेतला तरी बास झालं. प्रोडक्ट तेवढं उपलब्ध करून द्यायचं. भेटतील तुम्हाला, भेटतील टेन्शन घेऊ नका. असे प्रत्येक आहे. मिंगल नागावाचं मायक्रोन्यूट्रिएंट प्रति एकरी 2 किलो कुठलंही पीक एकदाच वापरायचं. कधी एकदाच. ती पावडर तुम्ही जर हातात घेतली, नाकाने श्वास घेतला तर नाकात जाते एवढी फाईन पावडर आहे. आणि हे शेतकऱ्यांना ओपनली दाखवणारी एकमेव कंपनी आहे. 8 राज्य 34 देश आणि बाकीच्या कंपन्यांना पाहिजे त्या ग्रेडमध्ये ते बनवून दिलं जातं. फक्त ती बनवायची पद्धत आहे ती आहे दुधाची बुकटी जशी लिक्विड टू पावडर कन्वर्ट केलं जातं तसं मिंगल लिक्विड टू पावडर कन्वर्ट केलं जातं. 1.5 मायक्रॉन पार्टिकल साईज आहे. शेतकऱ्यांनी सुईच्या टोका एवढा एक जरी कण वापरला तरी त्याला पॅकिंगवरचं तर कमीत कमी भेटावं. काय बोललो मी? त्याच्यात 3% झिंक दाखवला, त्याच्यात 12% झिंक. फेरच तिप्पट आहे दाखवलेल्या मॅगे टोटल मायक्रोन्यूट्रिएंट मध्ये जेवढ्या ग्रेड दाखवल्या तर गव्हर्नमेंट रूल प्रमाणे ते 2 नंबर ग्रेड दाखवायला लागणार आहे. त्याच्यात मॉलिब्डेनम 0.1% दाखवावं लागेल, बोरॉन 0.5% दाखवावं लागेल, 1% कॉपर, 1% मॅग्नेशियम दाखवावंच लागणार आहे. मिनिमम तेवढं द्यायचं असतं. मॅक्स टू मॅक्स तुम्ही काही द्या. 2 किलो प्रति एकर जर तुम्ही वापरलं तर तुम्ही परत कुठलंच मायक्रोन्यूट्रिएंट वापरणार नाही बाहेरचं. मी एवढी गॅरंटी देतो तुम्हाला. कारण ह्या गोष्टी आहेत. खोडव्याला टोमॅटो सारख्या पिकाला सुद्धा 1.5 कॅरेटचा माल काढायची ताकद एका पॅकिंग मध्ये. किती? 1.5 कॅरेट. जिथं तुम्हाला असं वाटतं की माझा प्लॉट आज थांबलाय तिथं तुम्ही ते ऍप्लिकेशन द्या. देताना त्याच्यावर फक्त जरी चिलेटेड असलं तरी स्पुरतची ग्रेड द्यायची नाही. नाहीतर मी काय म्हणलं, मी सोल्युशन देतो, तुम्ही चुका करत राहा नुसतं. ती लागलं नाही पाहिजे. सोल्युशन आहे म्हणून ती चूक सारखी झालीच नाही पाहिजे. चांगलं कुरलेलं शेणखत 8 ते 10 टन. काय बोललो मी? ऐका. नसेल ऑर्गॅनिक मॅन्युअर काय मार्केटमध्ये भेटतील त्या स्टँडर्ड डोस प्रमाणे कमीत कमी 1 ते 1.5 टन टाकावं लागेल. 6000 झाडं धरून सांगतोय कारण स्टँडर्ड डोस असतो. 6000 झाडं डोक्यात धरलेले असतात प्रत्येक कंपन्यांनी. त्याप्रमाणे शेड्यूल असतं. दुसरी गोष्ट, त्याच्यात जर सिंगल सुपर फॉस्फेट टाकायचं असेल तर ते प्रति एकरी 200 किलो. जर काळ्या जमिनी असतील तर ते शेणखतात चोळून टाका. मुरमाड जमीन असेल काय प्रॉब्लेम येणार नाही. दुसरी गोष्ट, ते नसेल टाकायचं 1840 एकरी 50 किलो झालं. तिसरी गोष्ट, एसओपी. एमओपी भेटत नाही आजकाल. एसओपी सांगतोय मी, एक 50 किलो. मायक्रोरायझा दाणेदार मध्ये वापरत असाल तर 4 ते 8 किलो. हे पहिलं चांगलं कालवून घ्या आणि बेसनला टाकून घ्या. बाकी अमायनो फुलिक्युमिक सारखं दाणेदार मध्ये जर काय भेटलं, एम्पलजी सारखा किंवा पीसी ग्रेड जे काही भेटेल त्याप्रमाणे तुम्ही तो एकरी त्याचा डोस प्रमाणे तो टाका. चांगलं कालवा, लॅटरल हाताने झाकून टाका. बाकी सगळं वॉटर सोल्युबल वरती कंट्रोल होईल. आणि वॉटर सोल्युबलचा शेड्युलिंग प्रमाणे जर तुम्ही कॉस्टिंग काढलं, साहेबांच्या घरचा प्लॉट चालू आहे आपल्या शेड्युलिंग प्रमाणे, एकरी आळवण्या, ड्रीप, फवारण्या 22 ते 25 हजार खर्च येतो. ह्या गोष्टी खूप साध्या साध्या आहेत. चुनखडीयुक्त जमिनीत स्पुरट म्हणजे तुमचं सिंगल सुपर फॉस्फेट टाकताना त्रास होईल. आणि तुमची जर बहुवार्षिक पिकं असतील तर कृपा करून माती परीक्षण करून घ्या. साहेब आहेत, साहेबांना माहिती, तुम्ही अवेलेबल करून देऊ शकता की बाबा आम्हाला सॅम्पल अनालिसिस करायचं. गव्हर्नमेंटचे रूल आहेत, अवेलेबल आहेत त्यांच्याप्रमाणे. आपण 5000चं औषध वापरणार पण 500 रुपये खर्च नाही करणार माती परीक्षणावर.
ही शेतकऱ्याची दुर्दशा आहे. तुमची जमिनीत काय आहे, किती प्रमाणात आहे, त्या प्रमाणात तुमचे डोसेस वर खाली होतील. असं जर तुमचं फेरस एकत्र आला तर फेरस फॉस्फेट तयार होतं, मॅंगनीज एकत्र आला मॅंगनीज, चुनखडीतला चुना एकत्र आला तर कॅल्शियम फॉस्फेट तयार होतं, मॅग्नेशियम एकत्र आला मॅग्नेशियम फॉस्फेट तयार होतं. म्हणजे अशी खतं वर्षानुवर्ष तुमच्या जमिनीत पडून आहेत. मग तुम्ही काय करताय, हे जर रिझल्ट दिसला मग वर नॅस्ट्राटा हे बघा वरती जर रंगलं. आता ह्याच्यात 34% पोटॅश विरघळलेला आहे आणि सल्फेट मधला सल्फर सुद्धा विरघळलेला आहे. हा प्रयोग तुम्ही घरात करून बघू शकता. आता ह्याच्यावर सोल्युशन आहे म्हणून इथलं पुढे ही चुका करायच्या नाहीत. बेसल मध्ये शक्यतो मायक्रोन्यूट्रिएंट टाकू नका. मायक्रोन्यूट्रिएंट द्यायचंय, स्फुरदची ग्रेड द्यायची, कमीत कमी 2 ते 4 दिवस गॅप ठेवा. कॅल्शियम नायट्रेट सुद्धा देताना असंच करायचं. कॅल्शियम नायट्रेट आणि मायक्रोन्यूट्रिएंट काय कंपनी एकत्र देत आहेत. आता ऍप्लिकेशन होतंय, करू नका. ते लिक्विड होतं डायरेक्ट, तुम्हाला मिक्स केल्यानंतर कळत असेल लगेच. तर त्याच्यावर आपल्याकडे एक सोल्युशन येतं, ॲग्रिप्लेक्स ओए. ही 1 लिटरची बॉटल नाही बरं का, नाही तर तुम्ही म्हणताल अशी बॉटल येते. 1 लिटरची बॉटल मी बॅगेत घेऊन फिरू शकत नाही, 1.5 किलो वजन. झाडाच्या सालीपासून काढलेलं सेंद्रिय आम्ल आहे, हे इंडियात तयार होत नाही. ह्या गोष्टी क्लिअर कट समजून सांगतोय मी. जर तुम्ही वास घ्या तुम्हाला समजेल. त्याच्यात मी कलर प्रोडक्ट न घेण्याची कारण, कुठे गेली ती, कुठे ते जाईल ना तसंही निथळ होईल, पांढरं काळा कलर राहील. कारण हे सेंद्रिय कार्बन, ऑर्गॅनिक कार्बन आहे, सेंद्रिय कर्ब आहे. आता ही टेक्नॉलॉजी काय झाली, ही जादू जी आहे त्याच्या पाठीमागे सायन्स आहे. ॲग्रिप्लेक्स ओए जे आहे, ज्याच्यात ते सेंद्रिय आम्ल आहे, ऑर्गॅनिक ऍसिड आहे, त्या ऍसिडनं झिंक आणि फॉस्फरसचा बॉन्ड फोडला, क्षार फोडला. बर, परत ह्याच्यात फॉस्फरसवर ऋण भार आहे, ह्याच्यावर धन भार आहे, थोड्या वेळाने एकत्र येईल, परत क्षार तयार होईल. मग तो काय केला होता, त्या झिंकला ना सेंद्रिय कर्ब कोटिंग घालतो. आता ह्याच्यात लिग्नो सल्फोनेट चिलेटेड झिंक आहे. सेंद्रिय कार्बाचं चिलेशन झालं. चिलेटेड खूप दिवस जे तुम्ही ऐकताय ना, चिलेटेड म्हणजे फक्त वरनं सदरा घालणे, साध्या भाषी वापरतो मी तुम्हाला, सदरा घालणे फक्त कव्हर करणं. आता ह्याच्यात 52% स्फुरद विरघळलेल्या स्वरूपात गेलंय, 34% पोटॅश आधीवर होतच, सल्फेट मधला सल्फर होता आणि झिंक लिग्नो सल्फोनेट चिलेटेड झाला. म्हणजे सेंद्रिय कार्बाचं चिलेशन झालं. आता हे झालं, थेरॉटिकल झालं, सगळं झालं. आता तुम्हाला भाजीपाला पिकाला वापरायचं असेल तर ते प्रति एकर 1 लिटर वापरायचं जमिनीतनं. ह्याचं फक्त ऍप्लिकेशन सॉइल आहे, फवारणी नाही. फवारलं तर ह्याचा त्रास काय होणार नाही, फक्त पैसे जातील. आणि ह्याचा फरक बघण्यासाठी मधल्या 2 लाईनला कॉक बसवायचे बंद करायचं, ह्याचा जाऊनच द्यायचं नाही. त्यावेळेस तुम्हाला डोळ्यात करतील विश्वास. ज्यावेळेस पटेल नंतर तुम्ही काय करायचं ते तुम्ही करू शकता, काय प्रॉब्लेम नाही. दुसरी गोष्ट, आता ह्याचा फायदा काय काय. ओरिजिनल बॉटल मधली जी सोल्युशन आहे 54% ह्याच्यात आहे. ह्याचा पीएच आहे आता 2. किती? 2. 1 ml 1 लिटर ड्रिपच्या पाण्यात टाकलं तर ड्रिपच्या पाण्याचा पीएच 2 न कमी होईल. हे सगळं बॉटलवर दिलंय, फक्त ते इंग्लिश मध्ये दिलंय. कारण हा प्रोडक्ट काय फक्त महाराष्ट्रात जात नाही, 9 राज्यात जातो. जर ड्रिपच्या पाण्याचा पीएच 2 न कमी झाला तर 4पट खतं विरघळली जातील. हा या कंडिशनला पाण्यात, कळालं. आता तेच पाणी तुम्ही ड्रिपनं झाडा. मित्रांनो, बोर तर नाही ना होत. व्हिडिओ कसा वाटतोय कमेंटमध्ये सांगा, आणि काही तुमचे सजेशन असतील तरी बी कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, थोडं बोर होत असेल, परंतु हाच पूर्ण टेक्निकल भाग आहे, त्यामुळे तुम्ही समजून घ्या. कारण साध्या शब्दात साहेब मांडतायत आणि तुम्हाला माहिती आहे, थोडा त्रास घेतल्याशिवाय, नॉलेज घेतल्याशिवाय आपल्याला शेती करणं अशक्य आहे. आणि जर दुसऱ्याच्याच ओंजळीनं सगळं पाणी प्यायचं म्हणलं तर आपल्या शेतीत काय टिकणार नाही. आता जाईल ड्रिप तर साफ होईल, वापरात घेतला जाईल. फॉस्फरिक सल्फ्युरिक सारखं नाही, फक्त ड्रिप मधनं क्षाराचा तुकडा वेगळा होईल, तो ड्रिपर मधनं खाली पडेल. तो विरघळला का, तो फक्त जमिनीत पडला. तिसरा, कॅटायन एक्सचेंज कॅपॅसिटी सुधारवली जाईल.
धनप्रभारी सूक्ष्म अन्नद्रव्य, ज्यामुळं झाडाची रोगप्रतिकार क्षमता, ज्यामुळं झाडांना वजन, मालाला वजन येतं, कॅल्शियम मॅग्नेशियम, ह्यासारख्या अन्नद्रव्यांना झाडात मुळात घेऊन जायची क्षमता वाढते. म्हणजे तिथं तुम्हाला ऊन पडावा असा नियम नाही. मागाशी जो मी सांगितलं तुम्हाला कॅल्शियमला ऊनच पडलं पाहिजे. जर तुम्ही ह्याच्यात कॅल्शियम भिजत घालून दिला, तिथं तुम्ही फक्त विचार करताय त्याचा कॅटायन एक्सचेंज, धनप्रभारी अन्नद्रव्य देवाण घेवाण, मातीच्या कणापासून मुळा, साध्या भाषेत. कारण झाड त्याला सेंद्रिय कर्ब म्हणून घेणार आहे. झाडाला माहित नाही त्याच्यात काय आहे, कारण सेंद्रिय कर्ब सुद्धा अन्न आहे आणि कॅल्शियम सुद्धा अन्न आहे. तिसरी गोष्ट, काळा कलर सेंद्रिय कर्ब आहे थोड्या प्रमाणात. ह्याच्यात तुम्ही जिवंत गांडूळ जरी बुचकाळला तरी तो मरणार नाही. म्हणजे तुमचा मित्र कीटकांना ते हानिकारक नाही, पूरक आहे. आपण काय करायचं, ऍसिड द्यायचं, जीवाणू मारायचे आणि परत जीवाणू वाढवायला खर्च करायचा. तुमची कुठलीही खतं, सेंद्रिय खतं असो किंवा केमिकल खतं असो, हे झाडात उचलण्यासाठी मदत करणारे जीवाणू आहेत, बॅक्टेरिया आहेत, वेगवेगळ्या बुरश्या आहेत, त्या जगल्या पाहिजेत. तर म्हणतो आपण माती जिवंत आहे. मला सांगा, जुन्या काळात पाऊस पडला की मातीचा लवकर वास यायचा, आता का हो तेवढा येत नाही. आणि ही जर सिस्टम तुम्हाला समजली तर डेलिगेट कसं काढलं जातं हे कळत. डेलिगेट हा औषध जे आहे त्या मातीचा जो वास येतो, ऍक्टिनोमायसिटीज नावाच्या ज्या बुरश्या आहेत त्याच्या किण्वन प्रक्रियेतनं डेलिगेट काढलं जातं. म्हणजे डेलिगेट हे अजून सेंद्रिय आहे का केमिकल आहे, हा अजून प्लॉट चाललाय. आता फक्त पहिल्या पावसातच वास येतो, परत येत नाही. दुसरी गोष्ट, आता मी हे खाली ओतून दाखवतो. फसफसलं का? हा, फक्त 2 pH आहे. तुम्ही डोळ्याला लावू नका बरं का. त्वचेला काय होणार नाही, गालाला काहीही होणार नाही. डोळा जाऊ शकतो 2 pH. म्हणजे ह्या गोष्टी समजून घ्या. ह्या खूप साध्या साध्या गोष्टीत. फक्त कंट्रोल ट्रीटेड करा. डाळिंबात जर तुम्ही पहिल्या पाण्याला 3 लिटर कमीत कमी. आता फळ पिकात जास्त का? फळ पिकाची मुळे 2.5 ते 3 फूट खोल आहे. त्यांनी उचलून वर रिझल्ट बघायचा. तुम्हाला खालचं काय झालंय ते वर बघणार आहात तुम्ही फळात पिकात, तर तिथं तुम्हाला डोस जास्त करा. हा, 1 लिटर ॲग्रिप्लेक्स हे मागं कमीत कमी 200 लिटर पाणी करा. जास्तीत जास्त 2000 लिटर केलं तरी काही प्रॉब्लेम नाही, उलट चांगलं आहे. जेवढं जास्त ते पाण्यातनं पसरत जाईल तेवढा जास्त प्रमाणात ते जमिनीतलं क्षार पडेल. बरं, एक वेळ असेल की जसं ह्याचं प्रमाण वापरत जाचाल तसं त्याचा डोसही परत कमी कमी करत जायचंय. मला द्राक्षाला 1.25-2 एकराला 250 ml लागते. आता किती? 3 वर्षांनी. पण ते तुम्हाला सुरुवातीला 3 लिटरनं सुरुवात करावी लागेल. अशी खूप नवी नवी टेक्नॉलॉजी येते इंडियन मार्केटला. फक्त आपण समजून घ्यायचं की काय. आता इथनं पुढं तर ही सोल्युशन आहे म्हणून तुम्ही तर मायक्रोन्यूट्रॉन मिक्स करत देऊ नका, नाहीतर काहीच उपयोग नाही. म्हणजे मी सांगितलेल्याचा काहीच उपयोग नाही झाला तुम्हाला. इन्फ्यूज हे पेनिट्रेटर आहे. काय बोललो मी? पेनिट्रेटर आहे. मोजून 27 सेकंदात तुमचं आंतरप्रवाही कीटकनाशक असो, बुरशीनाशक असो किंवा खत झाडात न्यायची ताकद आहे. पांढऱ्या माशीला साधं टाटा मानिक जर ॲसेटामेप्टेट तुम्ही जर ह्याच्यात घालून मारलं तर 10 पावलं पुढे चालायचं पांढरी माशी राहत नाही. का? कारण हे डिलिमोनिन जे आहे, याच्या संत्र्याचा जो सालीचा अर्क आहे तो स्वतः पेस्टिसाइड म्हणून काम करतो. दुसरी गोष्ट, माग पास करा. ह्याच्या वासाने मधमाशी येते. काय जागा फक्त मधमाशी येते म्हणून विकला जातो. फक्त मधमाशीसाठी जर मारणार आहात तर 1 ते 1.5 मिली सकाळी 6 वाजता मारायचे. किती वाजता? सकाळी 6 वाजता. का? मधमाशी पोळ्यातून बाहेर निघाली नंतर ती एका डायरेक्शनला दिवसभरात 1.5 किलोमीटर जाते. तर ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा मारचाल तर त्यावेळेस तो वास जर तुमच्या प्लॉटमध्ये पहिल्यांदा आला तर त्या तुमच्याकडे अट्रॅक्ट होतील. नाही तर तुम्ही संध्याकाळी मारलं तरी 24-48 तासाने तिला ज्यावेळेस वास येईल त्यावेळेस कमीत कमी 5 दिवस वास येईल. पानाला ह्याच्यात आता तुम्ही साधं लॅम्बडा सायक्लोथ्रिन कराटे जर घालून मारलं तर नागाळी कंट्रोल करता येते. आणि नागाळीचे फवारण्या तुम्ही कधी मारता? नागाळीच्या फवारण्या अजून सांगा, चूक झाली
त्यामुळे रिझल्ट भेटत नाही. साधं औषध तुम्ही सकाळी 6 ते 9च्या दरम्यान मारा. लक्षात घ्या, नागाळी ही 2 लेअरच्या मध्ये आहे आणि ही फक्त रात्रीच्या काळात खायला चालू करेल आणि खाऊन झाल्यानंतर सकाळी ती सुस्तावलेली असते, तिचं मुंडकं पाण्याच्या बाहेर असते. अशा वेळेस जर तुम्ही इन्फ्यूज प्लस साधं कराटे जरी घालून मारलं म्हणजे लॅम्बडा सायक्लोथ्रिन तरी ते औषध 27 सेकंदात खाली न्यायचं काम करतं, ते मारण्याचं काम करतं. काही प्रॉब्लेम नाही. ह्याचा एक विशिष्ट गुणधर्म आहे, द्राक्षात हा मॉलिक्यूल फ्लावरिंग मध्ये घडातलं पाणी बाहेर फेकायचं काम करतो. हा मल्टीयूज प्रोडक्ट तुम्ही फक्त घेताय कुठल्या कन्सेप्टनं त्याच्यावर लक्षात घ्या. कारल्यात फक्त पांढरी माशी कंट्रोल होते म्हणून विकला जातो आणि हा प्रयोग करून दाखवता येतो. 2 चहाचे पेपर ग्लास जर घेतले आपण, त्याच्यात दोन्हीत पाणी घ्यायचं आणि एकात 1 ते 2 थेंब टाकायचा, तो चहाचा पेपर ग्लास सुद्धा 1 मिनिटाच्या आत लीक होतो. त्याला तर प्लॅस्टिक आहे, झाड 27 सेकंद. आणि दुसरी गोष्ट, 2 फवारण्या जर तुम्ही 4 दिवसांना मारणार आहात तर त्या 6 ते 8 दिवस करायचं काम हे कर, कारण एक्स्ट्रा औषध झाडाच्या मायटोकॉन्ड्रियामध्ये स्टोअर केलं जातं. या खूप साध्या गोष्टी आहेत. खोडावर पडलं तर खोडाच्या छिद्रातून सुद्धा औषधात न्यायची ताकद आहे, बाकीच्या रेग्युलर स्टिकर मध्ये नाही. हे स्टिकर नाही, महत्वाची गोष्ट लक्षात घ्या. 1 मिली प्रति लिटर पाणी पण सगळ्यात शेवटी टाकायचं, सगळं टाकल्यानंतर. ह्या खूप साध्या गोष्टी आहेत. नाही इथं आता तुम्हाला डायरेक्ट पंढरपूर सध्याला तर आता आसपास नाही, पंढरपूरला कृषी कल्याण किंवा अलीकडं लक्ष्मी टाकळी तुळजाई. खर्डीला नाही, तिथं नाही. अजून काय झालंय, कंपनी 1 एम्प्लॉय 2 डिस्ट्रिक्ट कसा सांभाळणार. टेक्निकल बोलतोय मी तुम्हाला, सेल्सचा माझा काय संबंध नाही. सगळ्यात जास्त महत्वाचं आहे तुम्हाला टेक्नॉलॉजी. सेल्सचा मुलगा येईल, तुम्हाला देईल, विकल, तुमचा घेऊन जाईल, तुम्ही वापरताल. का वापरताय तेच कळणार नाही. का वापरताय तुम्ही, कसं वापरताय, का वापरावं, कसा आपल्याला त्याचा फायदा होतो का चेक करता, हे तुम्हाला आलं पाहिजे. असा प्रत्येक मॉलिक्यूल तुम्हाला करून दाखवा येतो. प्रत्येक 90% सल्फर पेटेंटेड आहे. जर तुम्हाला फिल्टर जाम व्हायचा किंवा इनलाईन चॉकअप व्हायचा प्रॉब्लेम येत होता ना, तर तो प्रॉब्लेम तुमचा सॉर्ट आउट केला गेला. प्रोडक्ट तुम्ही वापरताय काय, कशासाठी, हे सगळ्यात बारकं पॅकिंग आहे 2 पंपाचं. हे फक्त सर्टन एरियात महाराष्ट्रात भेटतं, आपल्या इकडं अजून तर नाही, कारण आपल्याकडे काय 2 पंपाचं कोणच गिरायक नाही. आपल्याकडं कमीत कमी 200 लिटर आणि जास्तीत जास्त 2000 लिटर. बरं, हा प्रोडक्ट ॲग्रिसर्च तयार करत नाही, मोमेंटिव्ह म्हणजे जगातलं जो सिलिकॉन बेस मटेरियल सगळ्यात सप्लाय करणारी बायर, तोशिबा, यांचा जो ग्रुप आहे सायंटिस्टचा, तो ग्रुप देतो. 5 दिवस कमीत कमी वास राहतो गॅरंटेड. फक्त गॅस पॉइझन ह्याच्यात घालून औषधं मारू नका. ट्रायझोफॉस, तुमचं मेलॅथिऑन, असे कुठली औषधं ज्यांनी वास येतो ही औषधं ह्याच्यात घालून मारू नका. नाहीतर तुम्ही म्हणसाल त्या औषधात घालून मारला मधमाशी आली नाही. त्याचा वास आणि ह्याचा वास हा खूप क्षुल्लक वास आहे. फ्लावरिंग मध्ये मारायचं, फ्लावरिंगच्या आधीवर मारता येईल तुम्हाला, फ्लावरिंग नंतरही मारता येईल. फ्लावरिंगच्या ह्याच्यात कुठल्याच प्रॉब्लेम नाही आला. सगळ्याला तुमची पांढरी माशी मठवस्ती एरिया जो आहे कासेगावचा, कुणाला लोकांना माहिती, तिथं सगळ्यात जास्त कारलं होतं त्या बेल्ट मध्ये इनामदारांचा ग्रुप. ज्यावेळेस 2020 साली हा प्रोडक्ट आला मार्केटला, जानेवारी 21च्या दरम्यान, त्यावेळेस फक्त सॅम्पल आलं होतं लेबल प्रोडक्टचं. तिथं दुपारी एक प्लॉट सांगितला होता त्यांना की आम्हाला 4 लाईनी ठेवा मारायच्या, तुम्ही जे कधी मारणार आहात तुम्ही पांढऱ्या माशीसाठी त्यावेळेस आम्हाला 4 लाईनी ठेवा. त्यांनी जे मार्कर येतं, सीझर किंवा मार्कर जे येतो मॉलिक्युल, तर तो मॉलिक्युल अख्ख्या प्लॉटला मारला होता. तरी पांढरी माशी फुल मारून झाली होती. अर्धा तासाने आपण तिथे पोहोचलो. त्यांना सांगितलं तुम्ही पंप आणा पाठणीवर. तोच मॉलिक्युल प्लस इन्फ्यूज घालून दिल्यानंतर 2 दोऱ्या फक्त एक 15 झाडं मारली होती.
मल्चिंग पेपरवर पुरा सडा होता त्या पांढऱ्या माशीचा. आजही त्या एरियात त्यावेळेस तर करून दाखवता येत नव्हतं त्या ग्लासमध्ये, त्यावेळेस माहितच नव्हतं पेनिट्रेशन दाखवायचं कसं. बरेच स्पर्शजन्याला हे रिझल्ट देणार नाही, कारण जी गोष्ट आज जाऊ शकते ती पसरू शकत नाही वरती. तिथं तुम्हाला स्पर्शजन्य फक्त बाहेरनं चिकटली पाहिजे. नागाळीचं फवारणी सकाळी 6 ते 8 मध्ये मारा. ती नागाळीचं मुंडकं बाहेर असतं. तुम्ही जर दूरबीनीनं टेलिस्कोपनं जर चेक केलं खाली पिंगाने तरी तुम्हाला ते सापडेल. तुम्ही संध्याकाळी मारू नका. तुम्हाला थ्रिप्स चेक करायचा आहे, फुलकीड चेक करायची, डबुतली तुमची सगळ्यात जास्त दुपारी 12 ते 2च्या दरम्यान फुलकिडीचं प्रमाण दिसेल. आमचा शेतकरी काय करतो, संध्याकाळी मारतो. ही चुका आहेत. त्यावेळेस कसं आहे माहिती आहे का, आपल्याला एक लेबल क्लेम दिलेला असतं, म्हणजे ते स्टिकर दिलेलं असतं, त्याच्यात डायरेक्शन ऑफ यूज लिहिलेला असतो. पण आमचा शेतकरी तो कधीच वाचत नाही. दुकानदारात त्याच्यात चुका नाहीत, कारण दुकानदार कोणाला किती सांगावं, त्यांच्याकडे लिमिटेशन्स आहेत. म्हणजे ह्या गोष्टी खूप साध्या साध्या आहेत. अजून काय शंका? डाळिंब कुणाकुणाकडे? नाही आहे कुणाकडे. डाळिंबाला 2 वर्षानंतर खूप सोन्याचे दिवस येतील. डाळिंब सांभाळा. डाळिंबात तुम्ही चौकी बसायला काय करता बरं? डाळिंबात एवढ्या बागा गेल्या तर मानेगावच्या आहेत. काव बागा गेल्या आजनाळे साईडच्या. पिनवल बोरचा अटॅक का वाढलाय? काय कारण माहितीत का? तुम्ही चौकी बसावी म्हणून काय ट्रीटमेंट करता? चौकी बसावी नव्हती निघून नाही. आम्हाला कंटिन्यू माल पाहिजे. एवढा माल आमचा तेलात गेला, एका महिन्यात आम्ही छटकून परत धरतो. पॅक्लोबिट्रोझॉल, कंटार, बेस मॉलिक्युल मार्केटमध्ये जेवढे काय असतील, नाव घेऊ नाही तरी नाव घेतो मी, कारण आता हे कळायला पाहिजे पॅक्लोबिट्रोझॉल म्हणजे काय. सिजंटाचं कंटार, ताबोली, विद्युत, गरबा, PRN, झिका, ह्या ज्या मॉलिक्युल आहेत त्याच्यात पॅक्लोबिट्रोझॉल आहे. पॅक्लोबिट्रोझॉल ही कन्सेप्ट अजून तरी कन्सल्टंट लोकांना समजलेलीच नाही. पॅक्लोबिट्रोझॉल भारतात पहिल्यांदा कुठं वापरलं गेलं माहितीये? आंब्यात, कोकणात वापरलं गेलं. डॉक्टर पुरवणकर साहेबांनी त्याच्यावरती काम केलं. एका वर्षात आंब्याला मोहर येतो. काय येतो? काय येतो? हापूस आंब्याला एका वर्षाड मोहर काय येतो? कारण ती एका वर्षाड येणारी येणारी व्हरायटी आहे, ती हायब्रिड आहे. काय बोललो मी? हायब्रिड आहे. आणि आमच्या शेतकऱ्यांना सवय लागली 50 वर्ष बाग सांभाळण्यापेक्षा 25 वर्ष सुलग माल घेऊ, 25व्या वर्षी तोडायची बाग नवीन लावायची. तुम्ही तो मॉलिक्युल जमिनीतनं द्यायचा होता पर मीटर स्क्वेअर मीटर 3 ml. किती? 3 ml प्रति स्क्वेअर मीटर कॅनॉपीच्या. आणि तुम्ही तो मॉलिक्युल फवारताय वरती डायरेक्ट, ज्याचा त्याचा काय संबंध नाही. पॅक्लोबिट्रोझॉल दिल्यानंतर ती बाग कंटिन्यू वर्ष माल देते. पण मला सांगा, तुम्हाला एक चपाती जेवण घातल्यानंतर 1 दिवस रानात तुम्ही काम करू शकता. तिथं तुम्हाला एका चपातीवर 10 दिवस काम करायला लावलं, काम होणार आहे का? तुम्ही मारत चाललाय तर काय राहतं? तुम्ही कल्टार जर दिलं तर खतं दुप्पट करायची आहेत. हे त्याच्या पाठीमागचं सायन्स होतं. आणि आमच्या शेतकऱ्यांनी ते नाही केलं. आमच्या शेतकऱ्यांनी दिलेली उचलली जातात का ती माहित नाही ती, आणि आमचं कल्टार देऊन बसले. त्यामुळे ती झाडं वीक झाली. म्हणजे कमी वयात त्याच्याकडून उत्पादन काढून घेतलं, नंतर त्या निघाऱ्या मालाची क्वालिटी खराब होत गेली आणि त्या देणाऱ्या झाडाची तब्येत बिघडत गेली. आणि अशाच प्लॉटमध्ये सगळ्यात जास्त पिनहोल बोररचा अटॅक झालेला आहे. तुम्हाला चौकी जेवढ्या लवकर डाळिंबाची डार्क काळी हिरवीगार करता येईल. काय बोललो मी? डार्क हिरवीगार, पोपटी नको.
तेवढ्या लवकर कर्ब नत्र गुणोत्तर जो CN रेशो बोलला जातो तो मेंटेन होईल आणि निघणारी मादी कळी निघेल. तुम्ही काय करता तिथं झोल ग्रुप मारता टिल्ट वगैरे तुम्हाला काय करता पाना काढतं फक्त तुमचा शेडा तर थांबतोयच पण पाना काढते त्याचं काय. आणि मागच्या 1-2-3 महिन्यापूर्वी ज्यांच्या बागा फ्लावरिंग मध्ये आल्या त्या बागांना ज्या बागात प्युराक्रॉन वापरलं गेलं पानगळीसाठी त्या टोटल बागा फेल आहेत. नर निघालाय नुसतं नर निघालाय. कारण ज्यावेळेस आपण इथेफॉन वापरतो किंवा नैसर्गिक पानगळ करतो त्यावेळेस ती काडी जी आहे ती लूज राहिली पाहिजे. काटा त्याचा कॅनॉल लूज राहिला पाहिजे. प्युराक्रॉन मारलेल्या बागा कडक आहेत काड्या. तो खालना येणारा अन्नद्रव्य स्पीड मध्ये निघून जातो. ह्या गोष्टी खूप साध्या साध्या आहेत. तुमच्या पानगळीच्या प्रमाणानुसार इथ्रेलचा डोस आहे. पानगळ किती आहे, पानं किती हिरवी, तजेलदारपणा. ज्यांचे प्लॉट्स कंटिन्यू येतात ना, जे कंटिन्यू माल काढतात त्या शेतकऱ्यांच्या प्रॅक्टिसेस जर तुम्ही बघितल्या ना, एक सीझनला ते मालाची काडी तयार करून घेतायत आणि एक सीझनला माल धरतायत म्हणून ते वर्षात कधीच फेल नाहीयेत. आपल्यात काय झालंय, एवढा माल गेला तो शेतकरी दुकानदाराला किंवा कन्सल्टंटला सांगतच नाही. आमचा माल एवढा तेल्यात गेलाय आणि परत म्हणतात आम्हाला माल काढायचा आहे. ह्या खूप साध्या साध्या गोष्टी. तुम्हाला प्रत्येक पिकाचं शेड्युलिंग दिलं जाईल. त्या शेड्युलिंग मध्ये कारण दिलेत की तुम्ही काय असताना तुम्ही काय करावं आणि ते तुम्ही का करताय. शेवटी आज मी सांगतोय म्हणून तुमचं काम नाही झालं पाहिजे, मी नसतानाही तुमचं काम झालं पाहिजे. तुम्ही सज्ञान झालेलं पाहिजे. दुकानदार प्रत्येक गोष्ट नाही सांगू शकत, हे साहेब दररोज नाही सांगू शकत कारण त्यांना तेवढा वेळ बी नाही. किंवा त्यांनी किती डोकं आपलं तरी तुम्ही म्हणणार नाही ह्याच्यात काय तर फायदा असतो. फायदा असा काही कन्सेप्ट नसतो कारण कुणाचा ग्राहक परत यावा असा नियम असतो. वाटत असतो की बाबा माझ्याकडे हा कंटिन्यू आला पाहिजे. जर त्याला आपण सर्व्हिस चांगली दिली, त्याला सेवा चांगल्या दिल्या, त्याला त्या केलेल्या खर्चाबद्दल उत्पादन दिसायला लागलं तर तो आपल्याकडे माघारी येणार आहे. नाहीतर आपल्याकडे तो माघारी येणार नाही. सगळ्यात बेकार आपल्याकडे शेतकऱ्याची ही दुर्गती आहे की आपण माल तयार करतो, मला माल विकायचा कुठं. गेल्या वर्षी डबला बी तुम्हाला त्रास झाला सगळ्यात लवकर. आता कलिंगडाच्या लागवडी मागच्या 2 आठवड्यात शांत आहेत, बरोबर आहे. सांगू, ह्या काळात ज्यांनी लागवड केली असेल 60 दिवसानं त्याच्या प्लॉटला सगळ्यात जास्त रेट असेल. हे गणित समजून घ्या. ते पिकाने त्यावेळेस मार का खाल्लाय ह्याची कारण शोधा मार्केटमधली आणि नंतर ते पीक आपण लावलं पाहिजे का नाही ह्याचा तुमच्याकडे डाटा आला पाहिजे. तुमचं वर्षाचं शेड्यूल ठरलं पाहिजे. मध्ये गणेश सारखं डाळिंबाला सुद्धा रेट होता, खराडा बी जातोय. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजून बी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करत चला जेणेकरून मला तुमच्यासाठी व्हिडिओ बनवायला अजून प्रोत्साहन मिळेल. मित्रांनो, तुमच्यासारखेच असे नवीन नवीन शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा. व्हिडिओ तुम्हाला शक्य आहे तेवढ्या शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब कराच.